नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सहदेव केंद्रे। ज्या पद्धतीने तुम्ही दिलेला प्रतिसाद आहे, ज्या पद्धतीने तुम्ही शासनाला त्यांना जाणीव करून देण्यासाठी प्रयत्न केला आहे, या प्रयत्नांना थोडंफार यश आलेलं आहे असं म्हणता येऊ शकतं। बघा, आपल्याला माहित आहे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डची भारत सरकारने किंवा केंद्र शासनाने एक सुसाट मेगा भरती काढली होती 2019 मध्ये। आणि या 2019च्या मेगा भरतीमध्ये रेल्वेच्या जवळपास मी सांगितलं होतं बघा 2.5 कोटीच्या आसपास फॉर्म आले होते। आता जे शासनानं किंवा जे काही आरआरबीनं एक परिपत्रक जारी केलेलं आहे, त्या परिपत्रकामध्ये सुद्धा शब्द वापरलाय त्यांनी, नंबर ऑफ फॉर्म्स मोर दॅन 2.40 CR, म्हणजे 2,40,00,000 जास्त, म्हणजे 2.5 कोटीच्या आसपास फॉर्म आलेले होते। कशामुळे इतके फॉर्म येत आहेत? ह्याच्या मागे फक्त आहे बेरोजगारी। ह्याच्या मागे कारण काय आहे? फक्त आणि फक्त बेरोजगारी। का बेरोजगारी इतकी वाढलेली आहे? याचं फक्त कारण आहे की गव्हर्नमेंट जागा तर काढतंय, पण त्याच्या परीक्षा लवकर घेत नाही। आता जर शासनाला जबाब विचारला ना की तुम्ही का बरं परीक्षा घेत नाहीत वगैरे, तर ते काय सांगतात माहिती का तुम्हाला? कोविड-19 पेंडेमिक किंवा कोरोना। अरे बाबांनो, माझं एकच म्हणणं आहे की जर कोरोनाचं तुम्हाला कारण सांगायचं आहे तर कोरोना आला किंवा लॉकडाऊन वगैरे हे जे काही प्रकार घडले ना पूर्ण सबंध भारत देशामध्ये, तर ते घडले 2020च्या मार्च मध्ये। ते तुम्हीच केलेलं आहे, तुम्हाला तारखा माहित असतील। मग माझं एवढंच म्हणणं आहे, जी भरती फॉर्मची डेट होती 2019 मध्ये मार्च, ती परीक्षा 2020च्या मार्च पर्यंत कोरोना नव्हतं, काहीच नव्हतं। एक तुमची सीबीटी कम्प्युटर बेस्ड टेस्ट किंवा जी प्रिलिम असते ती एक परीक्षा सुद्धा झाली नव्हती। मग तुम्ही आता कारण जे सांगतायत ना, ते कारण ठीक आहे, आम्ही समजू शकतो, काही प्रॉब्लेम नाही, आम्ही समजदार आहोत, आम्ही शिकलेलो आहोत, आम्हाला ते कळतंय। पण माझं एवढंच म्हणणं आहे की हे कारण मार्च 2020 पासून पुढे झाले। तुम्ही फॉर्म आमच्याकडून भरून घेतलेले आहेत, भारतातील विद्यार्थ्यांकडून, एक नाही दोन नाही तर सबंध 2.5 कोटीच्या आसपास, म्हणजे ते तुम्हीच आकडा सांगितलाय तुमच्या परिपत्रकामध्ये की मोर दॅन 2.40 करोड इतके ऍप्लिकेशन आलेले आहेत। कधी? 2019च्या मार्च मध्ये। मग 2019 मार्च पासून ते 2020च्या मार्च पर्यंत एकही परीक्षा नाही ना, त्याच्यावरती कुठली ऍक्शन नाही ना, काहीच नाही। मग हा जो काही युवा आहे, हा जो काही तरुण आहे, हा तरुण फक्त तुम्हाला निवडणुकीच्या टायमाला दिसतो। हे जे काही गरीब शेतकरी आहेत ना, त्यांचे मुलं आहेत, ते सगळे जे गरीब कामगार मजूर हे लोक आहेत, हे लोक तुम्हाला फक्त आणि फक्त निवडणुकीच्या टायमाला दिसतात। येतात तुम्ही आणि सांगतात की भारत हा कृषी प्रधान देश आहे। काय करताय शेतकऱ्यांसाठी? मी फक्त केंद्र सरकारला बोलत नाही किंवा फक्त राज्य सरकारला बोलत नाही, जो येईल नेता तो तसलाच आम्हाला भेटतोय। ह्याच्यासाठी फक्त माझा सवाल आहे, तुम्हाला फक्त जर निवडणुकीपुरते जर आम्ही लोक दिसत असतो तर तुम्ही फक्त आणि फक्त आमचा वापर करून घ्यायला, एवढं म्हणतो। आमच्या भरोश्यावरती तुम्ही पंतप्रधान, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळे झालेले आहात। आणि आमच्या म्हणजे जे काही लोक मतदार आहेत त्यांना तुम्ही मतदार आल्यानंतर मतदान किंवा जे काही हे आहेत त्यावेळेस तुम्ही काय करताय की येऊन पाया पडताय की तुम्ही मतदार बंधू भगिनींनो आहात म्हणून। आणि आज ज्यावेळेस सगळी कंडिशन चांगली असते त्यावेळेस तुम्ही इकडे येतही नाही, तर ज्यावेळेस लोक परेशानीत असतात, तुम्ही मंत्री संत्री होतात, त्यावेळेस तुम्ही इकडे फिरकत सुद्धा नाहीत। विद्यार्थी मित्रांनो, माझं फक्त एकच म्हणणं आहे, तुम्ही ज्या पद्धतीने ही मोठ बांधलेली आहे, ज्या पद्धतीने मशाला हातामध्ये घेतली आहे ना, हिला फक्त विजू देऊ नका। जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत। केल्यात राज्य सरकार आणि केंद्र सरकार दोघांनी सुद्धा मागण्या थोड्या प्रमाणात पूर्ण केलेल्या आहेत। काय मागण्या पूर्ण केल्या ती मी अगोदर सांगतो, आणि यापुढे काय आपल्या मागण्या आहेत ते सुद्धा मी सांगणार आहे। बघा, एखाद्या वेळेस आता गोष्ट जर विचारली त्यांना की तुम्ही जागा का बरं काढल्यात पण तुम्ही परीक्षा का बरं घेत नाही, तर ते कारण सांगतात की तेवढं आपलं सिस्टम स्ट्रॉंग नाही। फॉर्म किती आलेले तर 2.5 कोटी। मग 2.5 कोटी विद्यार्थ्यांना जर तुम्ही परीक्षा घेऊ शकत नाही, तर इलेक्शन कमिशन जे आहे, जे इलेक्शन कमिशन आहे ते 55 कोटी भारतामध्ये, आपल्या देशामध्ये, सबंध देशामध्ये किती लोकसंख्या आहे? ठीक आहे, चला एखादं शिकलेलं नसेल त्याला सुद्धा माहिती आपल्या देशात कमीत कमी किती लोकसंख्या आहे, कारण आपण हे शब्द ऐकलेले आहेत, मेरे 125 करोड देशवासियो। मग हे शब्द ऐकलेत ना, म्हणजे आपल्याकडे 125 कोटी कमीत कमी लोक आहेत, हे तर फिक्स आहे। असं धरून चला की ते नंतर वाढलं तर 130 कोटीच्या आसपास जनता आहे भारत देशामध्ये। 130 कोटी जनतेपैकी
जवळपास 55 करोड लोकांनी मतदान केलं आणि 55 कोटी लोकांचं मतदान करायला जर सिस्टम तुम्ही उभं करू शकतात पूर्ण भारत देशामध्ये, तर 2-2.5 कोटी विद्यार्थ्यांची परीक्षा घेऊ शकत नाहीत का? ही जाणीव ज्यावेळेस तुम्हाला होईल ना की आपण आपल्यासाठी मरमर करतोय. तुमच्या कधी निवडणुकाच्या तारखा डिक्लेअर झाल्यात आणि त्याच्यानंतर त्याचा जो रिझल्ट आहे तो डिक्लेअर झालाय आणि नंतर तो पोस्टपोन होऊन 2-3 वर्ष तसाच पचत पडलाय, हे असं माझ्या कळण्यातही नाही आणि यापूर्वीच्याही भारत देशामध्ये मी कधी पाहिलेलं नाही. निवडणुका झाल्या की जी तारीख आहे तुमची ते रिझल्टही लागतात, तुमच्या निवडूनही येतात, तुम्ही मंत्री होतात, सगळं होतं. जर तुमच्या प्रोसेस सगळ्या कंप्लीट होऊ शकतात तर विद्यार्थ्यांच्या का होत नाहीत, गरीब शेतकऱ्यांच्या का होत नाहीत, हा माझा या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला आणि जे काही वर बसलेले ऑथेंटिक लोक आहेत प्रत्येक डिपार्टमेंटचे यांना सवाल आहे. काय आहे की 55 कोटी लोकांना तुम्ही निवडणुकाला जर समोर नेऊ शकता, कशामुळं? तर ते तुमच्या फायद्याची लढाई आहे. मग आमच्या फायद्याच्या लढाईचा कोण विचार करणार आहे? आमच्या मतदानावरती आम्ही तुमच्यावर विश्वास टाकला, आम्ही तुम्हाला मतदान केलं म्हणून तुम्ही पूर्ण भारत देश, पूर्ण राज्य सरकार, पूर्ण सगळे चालवतात. मी कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता नाही, मी एक जागृत नागरिक आहे, मी एक सुशिक्षित नागरिक आहे. फक्त शिक्षित नाही, शिक्षित म्हणजे फक्त ज्याला लिहिता वाचता येतं ते शिक्षित झाला आणि सुशिक्षित म्हणजे लिहिता वाचता येत आहे, दिमाग आहे, विचार करतोय, कळतोय, अन्याय होत आहे तर अन्यायाला वाचा फोडण्याचं काम करतोय, त्याला सुशिक्षित म्हणायचंय. आणि मला वाटतंय मी सुशिक्षित आहे, तर जर अन्याय झाला तर आता मी आवाज उठवणार. आणि जर मी विद्यार्थ्यांचे, जर मी गरीब लेकरांचे जर प्रश्न मांडतोय आणि हे जर तुम्हाला वाटत असेल मी गुन्हा करतोय, तर मी हा गुन्हा बार करणार. का करणार? ह्याच्या मागचं कारण आहे की सत्य परिस्थिती जर बघितली तर आज खूप वाईट आणि खूप बिकट आहे. का बरं तुम्ही ह्याच्यावरती लक्ष देत नाही? तर काही लोक प्रायव्हेटायझेशनला काय म्हणतात की सपोर्ट देत आहेत. प्रायव्हेटायझेशन झाल्यावर हे होईल ते होईल. मला फक्त अशा लोकांना एक कळकळीची विनंती आहे, प्रायव्हेटायझेशन जर तुम्हाला आवडतंय ना, फक्त सरकार एखादा निर्णय घेत आहे आणि ते आपल्याला आवडते म्हणून प्रत्येक निर्णयात हो म्हणणं, हे मला कुठेतरी वाटतंय की सुशिक्षितची परिभाषा नसावी. कारण काय आहे, प्रायव्हेटायझेशन जर चांगलं आहे तर तुम्ही ज्यावेळेस तुमच्या घरच्या मुलींना मुलगा बघता त्यावेळेस गव्हर्नमेंट नोकरीवाला शोधू नका. तुम्हाला का बरं त्या केसमध्ये गव्हर्नमेंट नोकरीचा मुलगा लागतो? का तुम्ही एखाद्या कंपनीत काम करतोय, मुलगा झगडतोय, मेहनत करतोय प्रायव्हेट सेक्टरमध्ये, छोटं दुकान आहे प्रायव्हेटमध्ये, तर त्यावेळेस तुम्ही का बरं तुमची मुलगी द्यायला घाबरता? का घाबरता? तुम्हाला काय वाटतंय की त्याचं काय अनसेक्युअर आहे, बिझनेसचं काय असतं, प्रायव्हेट नोकरीचं काय असतंय, ही भीती तुम्हाला असते ना, कारण तुमची मुलगी जाणार आहे त्या घरात म्हणून. आणि आज तुम्हाला वाटतंय की प्रायव्हेटायझेशन बेस्ट आहे. अरे प्रायव्हेटायझेशन बेस्ट आहे का खराब आहे का वाईट आहे हे माहित नाही. जर समजा भविष्यात उद्या रेल्वे प्रायव्हेट झाली तर मला अपेक्षा आहे, मोदी साहेब खूप समजदार आहेत, देशाच्या हितासाठी मोदी साहेबांनी खूप कामं केली आहेत, मी त्यांचा मनातून काळजापासून रिस्पेक्ट करतो, कारण ते तितके चांगले आहेत. रेल्वेचं ते खाजगीकरण करणार नाहीत. पण जर का खाजगीकरण रेल्वेचं उद्या समजा झालं, फक्त समजा म्हणतोय मी, जर झालं, जे आज तिकीट आहेत ना रेल्वेचे, त्या तिकिटांचा रेट डायरेक्टली विमानाच्या तिकिटाचा होऊ शकतो. इट डिपेंड्स ऑन दॅट प्रायव्हेट प्लेअर. कशावरती डिपेंड आहे? तो जो काही खाजगी माणूस आहे ना, जो काही खाजगी माणूस आहे त्या माणसाच्या मनावर आहे, त्याला किती नफा मिळवायचा आहे आणि किती कशा पद्धतीने पैसे कमवायचे आहेत. म्हणून म्हणतोय प्रायव्हेटायझेशन गरीब जनतेच्या हिताचा प्रश्नच नाही. का नाही? त्याच्या मागं फक्त आणि फक्त प्रायव्हेट प्लेअर कोणी पण येऊ द्या, कुणी बी एखादा मोठा श्रीमंत व्यक्ती येऊ द्या, तो विकत घेईल ती कंपनी, विकत घेईल रेल्वे, काही बी करेल ते. पैसेवाले लोक भरपूर आहेत, पण गरिबांचा विचार करा. भारतामध्ये प्रॉपर्टीचं डिवायडेशन जर केलं तर 1% लोकांकडे 99% प्रॉपर्टी आहे आणि 99% लोकांकडे मिळून 1% प्रॉपर्टी आहे. असा उलटा सिनेरिओ आपल्याकडे असताना तुम्ही प्रायव्हेट सेक्टर जर करत बसला तर डेफिनेटली ह्या गरिबांचा, हे जे काही जनता आहे, ही जी काही मीडियम जनता आहे, गरीब जनता आहे, या जनतेचं नुकसान होऊ शकतं. म्हणून प्रायव्हेटायझेशन करू नका ही माझी विनंती आहे. याच्या मागचं कारण काय आहे प्रायव्हेटायझेशन न व्हावं? याच्या मागचं फक्त आणि फक्त जनतेच्या हिताच्या गोष्टी तिथून साध्य होणार नाहीत. प्रायव्हेटायझेशन जर झालं तर होईल काय माहिती का, की सगळं त्या गव्हर्नमेंटला जे वाटतंय त्यांनी विकून टाकलं. इमॅजिन करा. करणार नाही. शासन दोन्ही सुद्धा समजदार आहेत, खूप जनतेचा विचार करतात असं मी समजतोय आणि त्यांनी करावा ही अशी विनंती करतोय.
जर असं झालं तर गरिबांना नोकऱ्याही लागणार नाहीत. जर गरिबांना नोकऱ्या नाही लागल्या तर त्यांचे घर तसेच राहतील, आयुष्य तसंच बरबारीत निघून जाईल आणि जिथं फक्त ज्यांचं चालतंय ते श्रीमंतच होत जातील आणि गरीब गरीबच होत जातील. म्हणजे काही देशामध्ये जे आपण म्हणतो एकतान समतान हे त्या गोष्टी काहीच टिकणार नाही. हे टिकण्यासाठी सगळ्यांना समान वागणूक भेटावी यासाठी गव्हर्नमेंटने आपल्याकडे अधिकार ठेवावेत, एवढीच फक्त आमची विनंती आहे. मी सरकारला आणि विद्यार्थ्यांना सांगतो, जो शब्द आपण प्रयोग करतो ना निवडणुकांच्या टायमाला, युवांच्या भरोश्यावर देश आहे, तरुणांमुळे देशाचं भलं होणार आहे वगैरे वगैरे, कधी होतं हे? दर 5 वर्षाच्या निवडणुकांमध्ये. मग हे मधले जे काही दिवस आहेत याच्या वेळेस तुम्हाला का युवा दिसत नाही, का तुम्हाला गरीब लोक दिसत नाहीत, का तुम्हाला शेतकरी लोक दिसत नाहीत, का तुम्हाला ह्या गोष्टी दिसत नाहीत? फक्त आणि फक्त तुम्हाला दिसतात कधी? निवडणुकीच्या टायमाला. पण मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो, जे काय आहे ते इवांवर आहे, जे काय आहे ते कृषी प्रधान देश आहे, डेफिनेटली जे काय आहे ते या सगळ्यांवरती आहे. हे आमचे युवा जे असतात तेच मिलिटरीमध्ये जातात, तेच संरक्षण खात्यात चांगल्या चांगल्या ठिकाणी जाऊन काम करतायत आणि देशाचं संरक्षण करतायत. पोलीस खात्यात जात आहेत आणि तिथं जाऊन काम करतायत. डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, वकील आहेत, सगळे वेगवेगळ्या सेक्टरमध्ये जाऊन ते काम करतायत. आणि खरं मला वाटतंय देशाची जी फ्रेम आहे, स्टील फ्रेम, जे स्ट्रॉंग फ्रेम आहे, ते दरवाजे, स्ट्रॉंग दरवाजे कोण आहेत? तर ते युवा आहेत. आणि ते युवा हे गरीब शेतकऱ्यांचे, गरीब कष्ट करून मजुरांचे मुलं मुली आहेत. त्याच्यामुळे मी सांगतोय युवांचा विचार करा. आणि जर जोपर्यंत युवा सरळ आहे, मी मुद्दाम इथं शब्द लिहितोय, जोपर्यंत युवा हा सरळ आहे, सरळ, तोपर्यंत तुम्हाला सगळीकडून सपोर्ट भेटणार आहे. हा माझा युवांच्या सगळ्यांच्या माध्यमातून तुम्हाला शब्द आहे. पण जोपर्यंत तुम्ही ह्यांना काही देणारच नाहीत, तोपर्यंत हे तुमच्याकडे काही दिवस अशा अपेक्षेने बघतील की आज आपल्याला काहीतरी भेटेल, उद्या आपल्याला काहीतरी भेटेल. सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. तोपर्यंत ठीक आहे, तो युवा सरळ आहे. ज्यावेळेस या युवाचा उलटा केला जातो ना, तो शब्द बनत असतो वायू. हा शब्द बनतो वायू. आणि जर तुम्ही वायूच्या नादी लागत असताल, म्हणजे युवांच्या नादी लागत असताल, तर तुम्हाला माहिती वायूमध्ये काय ताकद असते ते. पवनपुत्र हनुमानने अख्खा लंकाच जाळून टाकली होती, अख्खा लंकाच उद्ध्वस्तच करून टाकली होती. कशामुळं? तर तिकडं ते पवनपुत्र आहे, ते युवाचा मुलगा आहे, वायूचा मुलगा आहे असं म्हणू शकतात. अशी ताकद, पवनपुत्रासारखी ताकद असते ह्या युवामध्ये. त्यामुळे युवाचा विचार करणं तुम्ही कमी करू नका. मला वाटतंय एकंदरीतरित्या भारत देशाचं गव्हर्नमेंट आणि महाराष्ट्र शासन जे काय आहे, हे दोघांनी सुद्धा युवांबद्दल, शेतकऱ्यांबद्दल, गरिबांबद्दल सगळे प्रश्न मार्गी लावावेत. जर तुम्ही प्रत्येकाला मधून स्ट्रॉंग केलं ना, तर भारत देश नक्कीच मजबूत होईल, विकसित होईल आणि जगामध्ये ताकद दाखवल्याशिवाय राहणार नाही, मला असं वाटतं. त्यामुळं तुम्ही हे जे काही आमचे प्रलंबित प्रश्न आहेत, वर्षानुवर्ष चालत असलेले, कोणतंच सरकार ह्याच्याकडे लक्ष देत नाही. मी कुठल्याही सरकारवरती पर्सनली टीका मला करायची गरज नाही ना. माझं हे आर्जित आहे, मी हे माझं राजकीय व्यासपीठ नाही. हे फक्त आणि फक्त तुम्ही विचार करणार म्हणून तुम्हाला आम्हाला सांगावं लागायला लागले. म्हणून हे फक्त मी विद्यार्थ्यांचे, गरिबांचे प्रश्न तुमच्या समोर ठेवण्याचा माझा छोटासा प्रयत्न करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मला एकच सांगायचं आहे, जर मी एकटा वरडत राहिलो ना किती दिवस, तर सरकार ह्याच्या पुढं नतमस्तक होणार नाही. आपल्याला नतमस्तक करायचं सुद्धा नाही, पण याला सरकार दाद देणार नाही असं म्हणू शकतो मी, किंवा असं म्हणतो. म्हणूनच तर मी म्हणतोय ना की तुम्ही सगळे एकत्रित या, संघटित व्हा, युनिटी बनवा, शक्ती प्रदर्शन करा. आणि शक्ती प्रदर्शन जर केलं तर काय होऊ शकतं तुम्हाला एका लाईन मधून सांगतो. यूं तो अकेला भी अक्सर गिर के संभल सकता हूं मैं, तुम जो पकड़ लो हाथ मेरा दुनिया बदल सकता हूं मैं. मला वाटतंय जर का मी एकटा झगडत राहिलो तर मी पडल, मी उठल, मी पडल, मी उठल असं होऊ शकतंय. पण जर तुम्ही माझा हात पकडला, जर आपण सगळ्यांनी एकमेकाचा हात पकडला, तर आपण दुनिया बदलू शकतो. ही लाईन तुम्हाला मी डेडिकेट करतोय, या लेक्चरला, या व्हिडिओला मी डेडिकेट करतोय. रिझन काय आहे की सगळ्यांनी आता एकत्र येणं गरजेचं आहे. आणि एकत्र येत असताना आपण शिकलेले आहोत, आपण सुशिक्षित आहोत. नॉट ओनली शिक्षित, वी ऑल आर सुशिक्षित. व्हॉट इज सुशिक्षित?
तर आपण व्यवस्थित आपण विचार करू शकतो, चांगल्या गोष्टी काय आहेत, वाईट गोष्टी काय आहेत, त्या चांगल्या गोष्टी आपण दिमागात ठेवूनच काम करायचं आहे. म्हणून म्हणतोय सुशिक्षित आहोत आपण, जे काही लिगल गोष्टी आहेत, जे काही कॉन्स्टिट्यूशनच्या विरोधात नसणारे अशा सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत. कारण आपण सुशिक्षित आहोत आणि आपण एक वायू आहोत, आपण एक युवा आहोत. म्हणून मी तुम्हाला सांगतोय काय करायचंय. हे तुम्हाला कॅम्पेन सांगितलेलं आहे. हे फक्त झालं इंजिनिअरिंगच्या रिलेटेडच्या स्टुडंटसाठी. मी म्हणतोय की फक्त आता एवढं लिमिटेड हे आंदोलन राहू नये, तर जे एमपीएससी वाले असतील यांची सुद्धा खूप बिकट परिस्थिती झालेली आहे. कधी कधी राज्य सरकार 69 जागा काढतंय, 69 जागा फॉर्म आलेले असते 3-4 लाख. 4 लाख फॉर्म मधून 69 जागा भरायच्या, तर बाकीच्यांनी करायचंय काय. थोडेसे जागा जिथं काय शिल्लक काढता येतील, शिल्लक म्हणजे एक्स्ट्राच्या नाही, जितके जास्तीत जास्त काढता येतील तेवढ्या शासनाने ट्राय करावं, हा एवढीच मी विनंती करतोय. तर जे एमपीएससीचे विद्यार्थी असतील, जे युपीएससीचे असतील, युपीएससीचं बऱ्यापैकी दरवर्षी होत असतं. युपीएससी बद्दल बोलणं इथं उचित ठरणार नाही. जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हणण्याची वृत्ती माझी आहे, जे वाईट आहे त्याला अन्याय सहन करण्याची वृत्ती माझ्यावर नाही. कारण मला माहिती की जो अन्याय करतो त्याही पेक्षा मोठा गुन्हेगार असतो जो अन्याय सहन करतो तो. आणि मला असं वाटतंय की आता जे गरीब जनतेवरती, गरीब विद्यार्थ्यांवरती जो अन्याय होतोय तो आता अन्याय होऊ नये याच्यासाठी मी छोटीशी या ठिकाणी इकडं छोटासा दिवा पेटवलेला आहे. तुम्ही आता ह्याला मशालीमध्ये कन्वर्ट करा आणि शासनाला लिगली फक्त आपली विनंती पार करा. आपला फक्त आवाज सरकारपर्यंत पोहोचवा. राज्य शासन असो किंवा केंद्र सरकार असो, दोन्हीकडे आपला आवाज पोहोचला पाहिजे, जेणेकरून की आपल्या प्रश्नांवरती लक्ष देतील. मी याच व्हिडिओच्या